आत्ताच आम्ही या फाले कुटुंबियांच्या घरी भेट दिली. अत्यंत दुर्दैवी अशा पद्धतीची घटना आहे. कालच्या 16 तारीखला हे फाले कुटुंबीय स्वतःची खरी म्हणजे त्यांची शेतजमीन नाही आहे किंवा शेती नाही आहे, अशा परिस्थितीमध्ये दुसऱ्यांच्या जमिनी घेऊन ते कसतात आणि आपला उदरनिर्वाह त्याच्यावर आपल्या कुटुंबाचा ते करतायत. आणि हे करत असताना त्यांची आर्थिक परिस्थिती एकदम हलाखीची असताना, कुठल्याही पद्धतीचं त्यांना कसली मदत नसताना ते स्वतःच्या हिमतीवरती आपलं कुटुंब चालवत आहेत. आणि अशा परिस्थितीमध्ये ही जनावरं त्यांना पाळणं शक्य नसल्यामुळे त्यांनी ती जनावरं आपल्या पाहुण्याजवळ देण्यासाठी रस्त्याने चालवत नेत असताना कालच्या 16 तारीखला त्यांचे जे चिरंजीव आहेत त्यांना मारहाण झाली. इतकी अमानुष मारहाण झाली की त्यांचा मानसिक धक्का त्यांना एवढा मोठ्या प्रमाणावर बसला की त्याच्यामध्ये त्यांच्याकडून आत्महत्येसारखा प्रसंग त्या ठिकाणी उद्भवण्याची शक्यता निर्माण झाली. आणि ज्याने ही मारहाण केलेली आहे त्याला आज जर बघितलं आपण तर समाजामध्ये ते उजळ माथ्याने फिरताय. मात्र ही मारहाण ज्या कारणासाठी झाली ते कारणच एवढं तकलादू कारण आहे. आणि ते कारण जर बघितलं तर आपण जो आज त्या कुटुंबावरती प्रसंग निर्माण झालेला आहे, हा प्रसंग पाहता आम्ही शेतकरी संघटना, जी आमची संपूर्ण शेतकरी संघटना आहे, ही शेतकरी संघटना आज त्यांना भेट देण्यासाठी आज या ठिकाणी आम्ही आलो. आणि त्याच्यामध्ये त्यांच्याकडून माहिती घेतल्यावर एवढं म्हणजे संतापजनक ही घटना अशी आहे की आज तो माणूस अंथरुणामधून उठूही शकत नाही आहे. ओरोस हॉस्पिटलवरून त्याला घरी पाठवण्यात आलेला आहे. आत्ताच मी संबंधित त्या हॉस्पिटलचे डीन आहेत त्यांच्याशी बोललो आणि संबंधित जे पीडित आहेत त्यांना लगेचच त्या ठिकाणी ऍडमिट करून घेण्यासाठी विनंती केलेली आहे. ही खऱ्या अर्थाने खूप मोठी पोलीस केस आहे की ज्याने ह्यांना मारहाण केली आहे त्याच्यावरती सदोष मनुष्य वध करण्याचा प्रयत्न केला किंवा त्याला आत्महत्या करण्याचा प्रवृत्त केलं, म्हणून ह्या व्यक्तीवर गुन्हा दाखल होणं गरजेचं आहे. कालांतराने अशा पद्धतीच्या घटना या जिल्ह्यामध्ये घडू नयेत म्हणून आम्ही सगळे शेतकरी वर्ग ह्या कुटुंबाच्या पाठीशी 100% उभे आहोत. भलेही आम्हाला त्याच्यासाठी काही भविष्यामध्ये जर आम्हाला कायद्याने न्याय नाही मिळाला तर कायदा हातात घेतल्याशिवाय आम्ही शेतकरी बंधू या ठिकाणी गप्प राहणार नाही. सगळे ह्या गावाच्या पाठीशी शेतकरी, अख्ख्या जिल्ह्यातला शेतकरी वर्ग त्यांच्या पाठीशी उभा आहे. बैल मारतो होतो त्यावेळी माझा मुलगो घरा होतो. आमका काय तो अकरे खूप झेपना. त्यावेळी आमचा मुलगो तरी पाहुण्याजवळ घरा होतो. मारूक धावक लागलो. आमका जमन असं म्हणून आम्ही घेऊन जाय होतो. पोरगो माझो त्या पोरग्याक माझ्या खै कोणी ते का रात्र तो मारल्याने तो बेसूत पडलो येऊन घरी. आता तो बेसूत असा आणि माझी मुला बाळाची रडतात. माझी परिस्थिती काय पसण्याची नाही असा. माझी सून फिटीची असा आणि माझी पोराही बघा कशी रडत होती. आमचा आंबेगावचा शेतकरी जानू फाले याला 16 तारीखला झालेला जो अमानुष मारहाण आहे, खरोखरच दुसऱ्या दिवशी त्याला डिस्चार्ज भेटला होता आणि डिस्चार्ज दिल्यानंतर त्याला घरी आम्ही आणलं होतं. परंतु सद्यस्थितीत आज जर पाहता जवळजवळ खरोखर तो अंथरुणाला खिळलेला आहे आणि त्याची उठण्याची सुद्धा परिस्थिती नाही. अशा प्रकारचा अमानुष मारहाण त्या व्यक्तीला ठिकाणी आमच्या शेतकऱ्याला झालेला आहे. खरोखरच हा निंदनीय असा प्रकार आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये घडलेला आहे, आंबोली अशा ठिकाणी. तर त्याचं कुटुंब आज कायाकडे आम्ही पाहिलं असेल तर खरोखर असे गरीब असं कुटुंब आहे ना. आपल्याला जे काय त्यांच्याजवळ जे काही बैल होते त्यांना खरोखरच या ठिकाणी पोचण्याजोगे नव्हते आणि तो बैल एक होता तो मारण्यासाठी त्यांना येत होता. त्यासाठी ते आंबोली या ठिकाणी आपल्या पाहुण्यांजवळ ते नेत होते. या ठिकाणी आज आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचे शेतकरी संघटनेचे अध्यक्ष संग्राम प्रभू गावकर या ठिकाणी उपस्थित, तसेच त्यांचे सहकारी रुपेश पावसकरजी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. खरोखर आम्ही या शेतकरी संघटनेचे खरोखर आम्ही या ठिकाणी आंबेगावच्या वतीने मी आभार मानतो. कारण की अजूनही कोणी एकही या ठिकाणी या शेतकऱ्याची विचारपूस करण्यासाठी अजूनही कोणी आलेला नाही आणि शेतकरी संघटनेच्या माध्यमातून ही लोक आले. खरोखर मी त्यांचे आभार मानतो. आमचं एवढंच असं म्हणणं आहे, जी काही व्यक्ती त्याने या व्यक्तीला मारहाण केलेले त्याला कठोर शासन व्हावं अशी आमची सर्वांची इच्छा आहे. जी आज आंबेगावमध्ये जी त्या दिवशी घटना झाली आहे, त्या जानू फालेला जोरदार जी मारहाण झाली आहे आंबोली घाटामध्ये,
त्याची आज प्रकृती पाहता गेल्यास अतिशय पूर्णपणे बिघडलेली आहे. तो अंथरुणाला खिळून आहे. त्याला जेव्हा 1:30 वाजता आम्ही सावंतवाडी हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केलं, त्याच्यानंतर स्वतः पोलिसांनी त्याला ओरोसला घेऊन गेले आणि ओरोसमध्ये त्याला ऍडमिट केलं. पण मला वाटतं ह्या लोकांची पोच एवढी वाढली आहे, तो अक्षरशः त्यांनी फाशी घेण्याचा प्रयत्न केला, तो पूर्णपणे मानसिक तणावाखाली गेला, तरी पण त्या डॉक्टरांनी त्याला डिस्चार्ज कसा काय दिला? डिस्चार्ज दिला तो दिला. आज तो घरी एवढा अंथरुणाला खेळून आहे, न जेवता न बोलता ह्या परिस्थितीत आहे. लहान लहान मुलं आहेत, आई बिचारी गरीब आहे, म्हातारी आहे, बायकोला फीड येते. त्याची कोणती बाहेर कमावण्याची आता सध्या परिस्थिती राहिली आहे. मी तुम्हाला एवढंच सांगू इच्छितो, पोलिसांना पण सांगू इच्छितो की एखाद्या व्यक्तीवर जर गुन्हा झाला तर मारणाऱ्याला सोडून तुम्ही भलते चोराला सोडून संन्यासाला शिक्षा देता, त्याप्रमाणे तुम्ही हे केलंय. तुम्ही लक्षात ठेवा, हा शेतकरी शांत बसणार नाहीये. जर जानू फालेच्या जीवाचं बरं वाईट काही झालं असेल, पोलीस प्रशासन तुम्ही पण लक्षात ठेवा आणि संबंधित बजरंग दलवालेचे जेवढे कार्यकर्ते आहेत तुम्ही पण लक्षात ठेवा, एकाला पण सोडलं जाणार नाही. हा सर्वसामान्य शेतकरी जर पेटून उठला तर लक्षात ठेवा, ज्याप्रमाणे तो बैल शेतात बांधतो तसे तुम्हा बजरंग दलवाल्याला एका शेताला बांधून, इथं ना नांगराला बांधून ती शेती केली जाईल, याची तुम्ही नोंद घ्यायची. आज जानू फालेची जीव अवस्था आहे ते मी म्हणतो, त्या बजरंग दलवाल्याची जेवढी आहे तेवढी प्रशासनाची पण आहे, कारण प्रशासनाने याच्यावर कोणतीही प्रकारची उचल घेतली नाहीये. आज आमच्या गावामध्ये इथे पहिल्यांदाच आपल्याला जे शेतीविषयक मार्गदर्शन करतात आणि शेतकरी संघटनेचे जे अधिकारी आहेत हे आम्हाला सपोर्ट द्यायला आले आहेत. मी म्हणतो त्यांचा सपोर्ट जेवढा महत्वाचा आहे तेवढा आमच्या गावाचा सपोर्ट आहे. आणि पंचक्रोशीतील गावातील सर्व लोकांनी मी आवाहन करतो की या सर्वसामान्य शेतकऱ्याला न्याय आणि हक्क मिळवून देण्यासाठी तुम्ही सर्वजण एकत्र या, आपण एकत्र राहू, एकत्र नांदू आणि आपली जी चटणी भाकरी आहे ना आपण सर्वांनी प्रेमाने खाऊ. मी तुम्हाला तुमच्याजवळ एक विनंती करतो, कोणत्याही राजकारणी लोकांना कोण कितीही मोठा पैसेवाला असू दे, त्याला कृपया तुम्ही बळी जाऊ नका. शेतकऱ्याच्या मागे खंबीरपणे उभे राहा. शेतकऱ्याचं नेतृत्व हेच खरं शेतकऱ्याचं सोनं आहे, लक्षात ठेवा. आज कोणत्याही परिस्थितीत जो शेतकरी वारा पाऊस ऊन एखादं वादळ जरी आलं तरी आपल्या पाठीचा काना खंबीरपणे ठेवून तो शेतकरी सर्वांमागे उभा असतो, आपल्या कुटुंबाचं पोषण करतो. त्या शेतकऱ्याला तुम्ही विसरू नका. तुम्ही पण शेतकरी आहात, आम्ही पण शेतकरी, एवढं लक्षात ठेवा. आणि जानूला न्याय देण्यासाठी तुम्ही सगळे एकत्र या. धन्यवाद.